सविनय कायदेभंग किंवा इतर काही आंदोलन करायचे असतील तेव्हा गांधींनी जेव्हा सांगितलं की आपल्याला करायचं आहे, तर पटेल नेहरू तयार नव्हते. तेव्हा ते म्हटले की आम्हाला हे एवढं योग्य वाटत नाहीये, पण त्यांना त्यांच्यासोबत जावं लागलं. का जावं लागलं? कारण गांधीजींचं जे आता संघटन जरी म्हटलं, प्रत्येक गावामध्ये एक तरी कार्यकर्ता गांधींचा असायचा आणि तो एक कार्यकर्ता, एक नेता असायचा ज्याच्या अंडर परत 30-40 कार्यकर्ते असायचे आणि असे 75,000 कार्यकर्ते गांधींकडे होते. आणि हे 75,000 कार्यकर्ते जरी पटेल नेहरूंनी साथ नसती दिली तरी गांधींच्या सोबत ते आलेच असते. असे लाखो लोक गांधींसोबत होते. आणि हे जे संघटन होतं विविध लोकांचं, ते पुरोगामी लोक असू द्या किंवा धार्मिक आणि सगळ्याच प्रकारचे लोक, ते त्यांच्या सोबत होते आणि हे संघटन त्यांनी मजबूत ठेवलं शेवटपर्यंत. आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही बघाल तर भारतामध्ये ना आपण जे म्हणतो की वाईट लोकांचंच राज्य येतं वगैरे वगैरे, आधी छत्रपती शिवाजी महाराज, सम्राट अशोक, चंद्रगुप्त मौर्य आणि असे काही राज्य, अकबर, सगळे मोठमोठे मान्यवर होते. ते किशोर बेटके असू द्या, इंदुमती जोंधळे ताई किंवा अजून सर्वांची नावं घेत नाही, पण मूळ मुद्द्यावर आता येतो की महात्मा गांधींचा प्रभाव आणि समज गैरसमज. तर सुरुवातीला सरांनी थोडंसं दिलं माझा परिचय, माझा थोडासा प्रवास सांगतो की गांधींकडे कसा वळालो किंवा काय. तर पहिल्यांदा ही एक गोष्ट क्लिअर करतो की मी काही गांधी भक्त नाही. म्हणजे मला गांधीमध्ये काही उणिवा सुद्धा दिसतात, पण मला त्याच्यातले चांगले पॉईंट जास्त दिसतात. त्याच्यामुळे मी गांधींकडे गांधी विचार जास्त वाहू लागले. मी गांधी विचारांचा अभ्यासक आहे, पूर्णतः गांधीवादी नाही, पण माझा गांधी विचार जास्तीत जास्त अंमलात आणण्याचा प्रयत्न आहे. आम्ही माझं बालपण पुण्यात गेलं सगळं, आणि लहानपणी वाचनाची भरपूर आवड होती. म्हणजे जे पुस्तक भेटेल ते वाचायचो आणि त्याच्यातून बऱ्याच गोष्टी समजायच्या. पण मला गांधीजींची पुस्तकं जास्त आली नाहीत वाचण्यामध्ये, माहीत नाही का आली नाही. म्हणजे आमचे मे बी मिडल क्लास फॅमिली होती. घरात म्हणजे मला आवड असली तरी घरात असं विकत पुस्तक आणून देणे असा काही प्रकार नव्हता. मी कुठं धार्मिक ठिकाणी मिळालं एखादं पुस्तक तर ते घ्या, किंवा शाळेची पुस्तकं, तेवढंच हे असायचं. ते शाळेची पुस्तकं पण हे होतं की माझ्या मावस भावाची, आते भावाची वगैरे मला यायची, तर सुट्टी जेव्हा ते मिळायची तर तेव्हा मी ती वाचून काढायचो. तर त्याच्यात कधीतरी संदर्भासहित परिचय असायचा, तर त्याच्यात कधीतरी गांधी दिसायचे. काय कुठलाही लेखक घेतला, मी मुंशी प्रेमचंद घेतला, तर मुंशी प्रेमचंद यांनी एवढ्या मोठी सरकारी नोकरी होती, सगळं होतं, ते सगळं सोडून ते सत्याग्रहात सहभागी झाले. साने गुरुजी घेतल्या, खरा तो एकच धर्म, तेही गांधींकडे वळाले. असे मी वाचायचो, पण मनात थोडंसं गांधीबद्दल तिरस्कार होता आणि गांधीची चेष्टाही उडवायचो. कारण काय तर पुणे, आणि पुण्यामध्ये गांधीबद्दल बरंचसं हे म्हटलं जातं. म्हणजे त्यांचा जो खुनी होता त्याने षडयंत्र पुण्यातच रचलेलं, आणि त्यामध्ये तसा एक गैरसमज होता. म्हणजे आम्ही वंदे मातरम, टकला वेश्रम वगैरे असे म्हणायचो आणि मुलं असायची, भारी वाटायचं. माझी तब्येत एकदम असा उघडा होतो, तर मग कोणाला शिवाय दिले लोक असले आपल्याला माणूस चढतं तसं वाटायचं, आणि दुसऱ्या कोणाला आपण देऊ शकतो. कारण दुसऱ्या कुठल्या महामानाला दिलं तर त्या जातीची लोक लगेच आपल्या अंगावर येतात, कुठल्या धर्माची. पण गांधीच्या मागे अशी जात नाही, धर्म नाही, त्यामुळे बिंदास हे व्हायचं. आणि त्याच दरम्यान काय झालं, मी सांगितलं तसं धर्माचं बरंचसं वाचन, धार्मिक पुस्तकं, आणि त्याच्यातून मग तिकडे जास्त कल होता. आणि त्या दरम्यान एक मित्र म्हणाला की मी म्हटलं तसं माझ्या पापड असा एकदम उघडा होतो, तर तो म्हटला की तू बियर पी आणि नॉनव्हेज खा. नॉनव्हेज खात नव्हतो, म्हणजे शाकाहारी घरात जन्मलेलो, तर बियर पी, नॉनव्हेज खा, तुझी तब्येत एकदम छान होईल वगैरे वगैरे. तर पण मी जे काही वाचन केलं होतं त्यामुळे मला ते पटत नव्हतं, तर मी नाही सांगितलं. पण त्या दरम्यान एक मित्र जो एका हिंदुत्ववादी विचारांचा होता तो भेटला, त्याने भगवद्गीतेची वगैरे उदाहरणं दिली, आणि त्याच्यातून मला ते पटायला लागले की बाबा कसं नाही केलं पाहिजे ते, आणि कसं चुकीचं आहे हे दारू किंवा इतर गोष्टी. आणि मी नाही केलं कधी, पण त्या मित्राशी मैत्री झाली, आणि त्याच्यामुळे त्या धार्मिक विचारांच्या थ्रू मी त्या धार्मिक पक्षाकडे जायला लागलो, आणि मग त्यांचे कार्यक्रम वगैरे अटेंड करायला लागलो. आणि त्याच्यात झाला असं की त्यांची एक सभा होती पुण्यामध्ये, गणेश कला क्रीडा मंच म्हणून आहे पुण्यामध्ये, तिथे स्वारगेटच्या जवळ. मी 9वीत होतो आणि शाळा सुटली, सकाळी 7 ते 12 शाळा असायची. 12 वाजता शाळा सुटली की डायरेक्ट तिथे गेलो, आणि त्यांचा जो काही कार्यक्रम होता, सभा होती मोठी, तिथे जायचं ठरवलं आम्ही, मी आणि माझे दुगड नावाचा मित्र. मग आम्ही
तिथे आतमध्ये जायचं लागलं होतं, आम्हाला गेटवर अडवलं, म्हटले नाही फुल हाऊसफुल झालंय आणि आमच्यासोबत अनेक लोक होते बाहेर थांबलेले, नाही जाऊ दिलं. मग तेवढ्यात एक 28-30 वर्षाचा एक मित्र आला, तेव्हा माझं वय 15 वर्ष वगैरे असेल, तर तो त्या पक्षाचा कार्यकर्ता होता मोठा आणि त्याने हे केलं, सांगितलं त्या पोलिसांना, म्हटलं की जाऊ द्या येणार, पण ते म्हटलं नाही जाऊ देणार. तर तो सरळ आला आणि त्याने पोलिसाला बाजूला ढकललं आणि म्हटलं चल. मला ते खूप भारी वाटलं, म्हटलं असं काहीतरी बनलं पाहिजे. त्याचं कसं एकदम 50 तोळ्याची अशी होती का तरी होती माहिती नाही, अशी चेन होती, हातात कडं बिडं टिळा लावलेला आणि भारी. म्हटलं असंच आपण काहीतरी बनलं पाहिजे. पोलिसाला घाबरत नाही, पोलिसांना लोक घाबरतात आणि हे पोलिसांना ढकलून देतात. आतमध्ये गेलो, आतमध्ये मोठा असा कार्यक्रम होता, म्हणजे 500-600 लोक असेल. आम्हाला स्टेजच्या जवळ तिथे खाली बसायला जागा दिली स्टेजच्या समोर आणि तिथे मग काय त्यांनी एकमेकांना तलवारी वगैरे भेट दिल्या. मग थोड्या मुस्लिमांना शिव्या, दलितांना शिव्या, काही म्हणजे आंबेडकरांचं जे कार्टून केला आणि शिव्या पण काही आरक्षणाबद्दल वगैरे काही जातीच्या लोकांना दिल्या आणि गांधींना पण थोड्याफार शिव्या दिल्या त्यांनी तिथे, गांधी जयंती वगैरे. आणि त्या दरम्यान हे सगळं झालं आणि तिथे मग परत घरी आलो. नंतर काही दिवसांनी त्या मित्राचं असं झालं, हा वरतून आदेश आला त्यांचा की अमिताभ बच्चन का कुठल्या अभिनेत्याचा चित्रपट पाडायचा आहे आणि त्यासाठी बहिष्कार घालण्यासाठी म्हणजे जाळपोळ करायची, थिएटरमध्ये जाऊन दगडफेक करायची. तर हे सगळे कार्यकर्ते ऍक्टिव्ह झाले. मी पण म्हणजे तसा थोडासा कार्यकर्ता होतो, पण मी जास्त जात नसायचो. तर मग तिथे आपण जावं का नाही असा प्रश्न पडला होता, पण म्हटलं आपल्याला काही पटत नाहीये की कोणाचं जाळपोळ वगैरे काय करायचं बहिष्कार, आणि आपल्याला माहित नाही तर आपण काय करावं ते. आणि हा त्याच्या दरम्यान अजून एक किस्सा ते झालेला की तिथे नथुराम गोडसे ज्याने गांधींचा खून केला त्याची पण पुस्तकं वाचली होती आणि ते वाचून मी रडलो होतो. म्हटलं हे गांधींना मारलं तर योग्यच केलं, म्हणजे हा म्हातारा देशाचं वाटोळ करणार होता, फाळणी केली, 55 कोटी द्यायला लावले, अजून काय काय केलं असं ते पुस्तकात. म्हणजे ती गांधींची पुस्तकं लवकर भेटत नसायची, म्हणजे भेटत पण असं पण माझ्यापर्यंत कोणी पोहोचलं नव्हतं. आणि ही पुस्तकं कुठेही ते स्वतः संघाचे कार्यकर्ते वगैरे द्यायचे, तर ते वाचलं आणि ते डोळ्यात पाणी आलं की बाबा किती शूर माणूस होता नथुराम गोडसे आणि त्याने असं केलं. मग ते सावरकरांचं पुस्तक माझी जन्मठेप वगैरे वाचलं होतं, तर ते ने मजसीने परत मातृभूमीला वगैरे ते खूप भारावून गेलो होतो. त्यानंतर आम्हाला सरकार काँग्रेसचं होतं, पण धडा सावरकरांचा होता, ते साप पकडला आणि सोडला वगैरे, ते पण भारी वाटायचं ते. आणि मग गांधी काही एक क्षुल्लक माणूस वाटायचा की बाबा याने काही केलं नाही, उगाचच श्रेय घेतलं आणि लबाड म्हातारा होता वगैरे वगैरे अशा टाईप ते मनात भरलेलं होतं. आणि परत यांची जोड हे जे पक्षांची म्हणजे जिथे मी जॉईन झालो तर ते हां तर तसं चाललं. आणि आमची शाळा तिथे संघाचे हे पण भरायचे, काय म्हणतात त्याला, शाखा, तर तिथे पण कधी गेलो होतो. तर ते पण भारी वाटायचं, खेळ वगैरे करतात, सेवा करतात वगैरे, बाकीच्या गोष्टी नव्हत्या माहिती, पण तेव्हा ते चांगलं वाटायचं. आणि नंतर मग हळूहळू हे व्हायला लागलं की ते जो किस्सा सांगितला की त्यांना आदेश आला होतो, मग त्या मित्राने जाऊन दगडफेक केली आणि अजून काही लोकांनी दगडफेक केली तिकडे. तर मग तिथे त्यांना पोलिसांनी पकडलं आणि पोलिसांनी पकडून त्याला आतमध्ये टाकलं आणि बऱ्याचशा चार्जशीट लावल्या त्याच्यावर. आणि मग पुढे त्याला सगळं त्याचं करिअर खराब झालं. आणि ज्या नेत्यांचं तो हे करायचा तो नेता कोणी सोडवायला आला नाही, म्हणजे भांडायला हे होते, पण नेत्यांची मुलं फॉरेनला सेटल झाले त्या नेत्यांची मुलं. पण इकडे यांना धर्मावरून जातीवरून दंगली लावायचं वगैरे, ते मोठमोठी भाषणं द्यायचे ते नेते. तर ते थोडंसं तेव्हा लक्षात यायला लागलं की बाबा हे या कार्यकर्त्यांचा नुसता वापर करून घेतात, धर्माच्या नावावर जातीच्या नावावर त्यांना भडकवतात आणि झेंडे घेऊन फिरवतात त्यांना. तर आणि त्या बिचाऱ्याचं करिअर स्पॉइल झालं, त्याला कोणी भेटायला नाही आलं आणि काही नाही. आणि हे झालं त्या दरम्यान मी डी फार्मसी करायचं म्हणून इकडं कडा म्हणून एक आष्टी बीडमध्ये हे आहे माझ्या आईचं माहेर, तर तिथे शिकायला गेलो फार्मसी. आणि त्या दरम्यान मावशीचं नगरला घर असतं, तिथे मी काही वेळ थांबायचो, काही 1-2 दिवस तिथे किराणा दुकानात मदत करायचो. आणि त्या दुकानात मदत करताना तिथं मला एक चांगली गोष्ट ही वाटायची की रद्दीची पुस्तकं यायची बरीचशी, त्याच्यात आम्ही तांदूळ गहू वगैरे बांधून द्यायचो, पावशेर अप्पा वगैरे, तर ते वाचायला भेटायचे तिथे. तर तिथे मला गांधींची काही पुस्तकं भेटली तिथे आणि त्याच्यात गांधींच्या गोष्टी होत्या छान. आणि त्या मला म्हणजे भावायला लागल्या की बाबा आपल्याला जे काही सांगितले ते तर खोटं सांगितलंय आणि हे इथं तर वेगळंच दिसतंय. मग
अजून वाचायला लागलो आणि मग तेव्हा मला वाटतंय त्या दरम्यान इंटरनेट नुकतं चालू होतं. मग सायबर कॅफेवर जाऊन बसायचं, गांधींचं वाचत बसायचं. मग सायबर कॅफेवर जायचो, 1-2 तास वाचायचो आणि असं ते पुढे पुढे सगळं चालू झालं. गांधींचा एकदा चित्रपट लागला टीव्हीवर, तो इंग्लिशमध्ये होता वाटतं. तर तो पण त्याच्यात एक गोष्ट लक्षात आली की फाळणी होऊ नये म्हणून शेवटपर्यंत गांधी प्रयत्न करतात ते. तर गांधी 1982 नावाचा चित्रपट, ज्याला 8 ऑस्कर अवॉर्ड भेटले त्या काळची सर्वोच्च. तर त्याच्यातून थोडेसे गांधी समजत गेले आणि मग असं वाटायला लागलं की बाबा हे जे काही शिकवलं जातं ते खोटं आहे आणि आपण सत्तेसमोर आणलं पाहिजे. आणि मग थोडं थोडं पुढे जायला लागलो. 11वी-12वी जेव्हा सायन्स घेतलं तर त्याच्यात मी बघायचो की कुठलाही सायन्समधले जे काही शास्त्रज्ञ आहेत किंवा काय आहेत तर तिथं पण कुठे ना कुठे गांधींचं रिलेशन यायचं आणि ते पण जागतिक दर्जावर. तर मग एवढा वाईट माणूस होता तर हे शास्त्रज्ञ वगैरे कसं काय मानतात, कारण शास्त्रज्ञ तर सिद्धता बघतात मग मानतात. मग ते पण खटकायला लागलं आणि याच्यातून मग काही लोकांना भेटायला लागलो आणि त्याच्यातून चांगली चांगली लोक भेटत गेली आणि मग हे सुरू झालं. मग पुढे पुढे जाऊन मग आम्ही एक ग्रुप सुरू केला, चळवळ सुरू केला म्हणता येईल. तर त्या चळवळ सुरू व्हायच्या आधी पण सोशल मीडिया तेव्हा अट्रॅक्शन होतं टेक्नॉलॉजीचं. तर सोशल मीडियावर जाऊन फेसबुक नवीन सुरू झालं होतं तर कमेंट करायचो याच्या त्याच्या याच्यावर. तर 2 प्रमुख विरोधक होते गांधींचे. एक म्हणजे ब्राह्मण्यवादी लोक, म्हणजे जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात ते सतत गांधीबद्दल उलट सुलट लिहायचे. आंबेडकरवादी ते पण उलट सुलट लिहायचे. गांधी जयंती जवळ आली की त्याच्याबद्दल चालू व्हायचं त्यांचं. गांधी जयंती, गांधी पुण्यतिथी किंवा हा कसे गांधी वाईट होते, कसे दुष्ट होते, त्यांच्यामुळे कसं वाटवं झालं वगैरे वगैरे. दोघांचे थोडेसे हे वेगवेगळे असायचे मुद्दे पण कुठेतरी एकमत असायचं. आणि मग त्याच्यावर जाऊन मी कमेंट करायचो की जर एवढं वाईट होतं तर मग जग का मानतं वगैरे वगैरे. तर त्याच्यावर ते मला शिव्या द्यायचे आणि असंच ते चालू राहिलं. एकाने एक माझे आंबेडकरवादी मित्र होते, त्यांनी मांडलं की गोडसे विदाउट गन इज इक्वल टू गांधी आणि गोडसे गांधी सारखेच होते, दोघेही मनीवादी वगैरे वगैरे. तर त्याच्यावर मी जाऊन कमेंट केली. तर त्याच्यात त्यांनी मला उलट काही आई बहिणीवरून शिव्या दिल्या. मग त्याच्यावर काही मित्र मिळाले. एक प्रल्हाद मिस्त्री नावाचे मित्र तिथे मिळाले, जे मला त्यांनी बरीचशी गांधींची पुस्तकं दिली. म्हणजे वाईटातून चांगलं तर ते तिथे तसे मिळाले आणि असं होत गेलं. आणि मग असं गरज वाटली बाबा या हे बरेचसे लोक आहेत जे गांधींना मानणारे आहेत पण ते वोकल नाहीये आणि बरेच बोलतच नाहीत, काही काही बोलतात. मग या सगळ्या लोकांना एकत्र केलं पाहिजे. आणि मग त्या दृष्टीने महात्मा गांधी ग्लोबल फ्रेंड्स असा ग्रुप चालू केला. पण परत त्याच्यात काही नास्तिक पुरोगामी लोक आले. ते म्हणाले की आत्मा आम्ही मानत नाही, पण तुम्ही महात्मा कुठून वगैरे वगैरे. मग अंडरस्टँडिंग गांधीझम ग्लोबल फ्रेंड्स केला. मग अंडरस्टँडिंग गांधीझम तर ते आसिम सर होते आहेत पुण्याचे. तर ते मला म्हटलं की अंडरस्टँडिंग ही खूप पुढची गोष्ट आहे, आपण आधी माहिती तर करून घ्यायला हवी. तर मग नोईंग गांधीझम केलं. परत इझमला काही लोकांनी आक्षेप घेतला. मग नोईंग गांधी ग्लोबल फ्रेंड्स एवढं केलं आणि ते आता गेल्या 10 वर्षापासून त्याची चळवळ चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बनवली आहे आणि त्याच्या थ्रू म्हणजे आमचा कोणी अध्यक्ष नाही, काही नाही, पण एकमेकांना जोडणे आणि त्याच्यात आम्ही विरोधकांना पण ऍड करतो आणि चर्चा घडवतो आणि प्रेमाने कसं त्याचं हृदय परिवर्तन होईल हे बघतो. तर माझी पहिल्यांदा तुम्हाला रिक्वेस्ट ही आहे की म्हणजे आपणही आपल्या स्तरावर असं काही सुरू करू शकला तर ते एक चांगलं राहील. कारण काय होईल की आता इथे व्याख्यान दिलं मी, तुम्ही ऐकलं आणि तुम्ही तुमच्या पुरतच ठेवलं तर त्याचा काही हे नाही. तुम्ही स्वतःच्या आश्रमात आणलंच पाहिजे. मला वाटतं की बरेचसे मान्यवर असे आहेत की ज्यांनी ऑलरेडी आणलेलं आहे, बरेचसे नवीन पण आहेत. पण ते आजच्या जमान्याच्या हिशोबाने तुम्ही कसं त्याला जास्तीत जास्त लोकांना जोडू शकता, हे विचार जास्तीत जास्त लोकांमध्ये कसं पोहोचू शकता, हा पण प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण आपण दरवेळी मी बघतो की आपण त्यांना शिवाय देऊन मोकळा होतो की बाबा ते त्या व्हॉट्सअप फेसबुकवर सगळीकडे ते पसरलेले बघतं आणि ते असं करतात तसं करतात. पण तुम्हाला कुठं कोणी बंदी घातली, आपण सुद्धा करू शकतो ना. म्हणजे एखाद्या ग्रुपमध्ये मी बघतो कोणी काही बोललं की लगेच आपल्या ग्रुप काही लोक म्हणतात की मी सोडून दिला तो ग्रुप, त्याच्यामध्ये जास्त हे येतं. ते सोडून देणं हा पर्याय नाही आहे. उलट तिथं तुम्ही जर राहिले आणि काही बोलले तर ते थोडेसे नरम होतात. आणि परत अजून एक गोष्ट आहे की जरी तुम्ही नाही बोलले पण तुम्ही आहात याला कुठेतरी जरब असतो. तर सोडून देणे हा पर्याय नाही. उलट आपण आपलं साहित्य तिथे कसं पाठवावं हे बघितलं पाहिजे. म्हणजे मी
ते करत असतो आणि त्याच्यामुळं काही तिकडची लोक इकडे हळूहळू येत असतात आणि त्याच्यात असं सुद्धा घडतं की म्हणजे काही आता ते ॲडमिन आणि सगळेच लोक तिकडची असतात, तर मग त्यांना राग येतो शेवटी ते मलाच काढून टाकतात त्या ग्रुपमधून. मग त्यातले काही लोक जे आपल्या विचारांचे आहेत त्यांचा आपण वेगळा ग्रुप बनवायचा, म्हणजे हे चालू ठेवायचं, पण म्हणजे चळवळ थांबली नाही पाहिजे. तर तसं आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि असा माझा थोडासा प्रवास झाला. आता मेन म्हणजे आजचा मुद्दा जो जागतिक प्रभाव, तर जागतिक प्रभाव काय आहे गांधींचा तो बघूया. तर बघा, आपण गांधींचा प्रभाव फक्त हा विषय होता, पण मी प्रभाव म्हणजे एखाद्या व्यक्तीचा गावावर प्रभाव असतो, एखाद्या विद्यार्थ्याचा जिल्ह्यावर असतो, राज्यावर असतो, कुणाचा देशावर असतो, पण जगावर प्रभाव असणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि गांधींच्या बाबत ती गोष्ट मोठी आहे, जागतिक प्रभाव. आणि त्याची उत्तर मी चर्चेतून घेणार. मला व्याख्यानापेक्षा आहे ना म्हणजे चर्चा करायला जास्त आवडतं. आणि मी आर्थिक नियोजनाचे पण हे घेतो तर त्याच्यात तसंच करतो, कारण त्यामुळं तुमच्या बिंदूला पण त्याची चालना मिळते. तर आता गांधींचा जागतिक प्रभाव बघा, तर जगात सगळ्यात जास्त वाचले जाणारी पुस्तकं कोणाची असतील ती गांधींची आहेत. म्हणजे 1.5 लाखापेक्षा जास्त पुस्तकं गांधींची प्रकाशित झालेली आहेत. आणि ती फक्त भारतातील नव्हे तर जगभरातल्या लोकांनी प्रकाशित केलेली आहेत. आणि त्याच्यात त्या पुस्तकांमध्ये म्हणजे सेकंड नंबर लागतो तो नेपोलियनचा, म्हणजे सगळ्यात जास्त वाचलं जाणारं चरित्र हे सुद्धा गांधींचं आहे. आणि आता आपण बघतो, मला एक सांगा, आपण इकडं कुणी अब्राहम लिंकनची जयंती साजरी करतात, तुम्हाला माहिती आहे का वाढदिवस कधी असतो त्यांचा? अब्राहम लिंकनचा किंवा जॉर्ज वॉशिंग्टन, कार्ल मार्क्सची जयंती साजरी करतात आपल्या देशामध्ये? नाही करत साजरी. पण महात्मा गांधींची जयंती जगभर साजरी होते. युनोने सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते 150 पेक्षा जास्त देशामध्ये महात्मा गांधींची जयंती साजरी केली जाते आणि त्याला आंतरराष्ट्रीय नॉन व्हायलन्स डे म्हणतात. तर म्हणजे एखाद्या माणसाची असंच कोणी जयंती साजरी करत नाही. तर आता आपण काय करूया, एक एक क्षेत्र बघूया आणि त्याच्यात त्यांचा काय प्रभाव आहे तो बघूया. तर मला तुमच्यापैकी कोणीतरी हात वर करून ते क्षेत्र सांगायचंय आणि मग आपण हे करूया. मला त्याच्या आधी एक छोटीशी रिक्वेस्ट हे करायची आहे की माझे बरेचसे लोक माझ्याशी कनेक्टेड असतील, पण जे नाही आहेत तर त्यांनी छोटंसं जर मेसेज शक्य झालं तर करायचं आहे. नंबर सांगतो, मोबाईल एक मिनिट काढून लिहून घ्या. इथलं व्हॉट्सअपवर पण नाही आहे, हात वरती करा सगळ्या. हां, तर 8668 म्हणजे आता हा थोडासा कृती कार्यक्रम पण सोबत चालू करूया म्हणून मी देतोय तो. 8668 97 51 78 86 68 97 51 78. संकेत मोहम्मद नोईन गांधी हा नंबर सेव्ह करा आणि त्याच्यावर फक्त एक मेसेज पाठवा, तुमचं नाव आणि जिल्हा. हे मान्य आहे की आता सध्या अंधार भरपूर आहे, पण आपल्याला पंथी लावायला कोणी काही अडवलेलं नाही. आपण छोट्या छोट्या पंथ्या जर लावल्या तर त्याचा काही प्रमाणात काही परिसरात तरी प्रकाश पसरेल. गावाचा एक कोपरा बदलला आपण तरी त्यातून बराच फरक पडतो. तर हे आपल्याला करायचं आहे. आणि बघा, द्वेष म्हणजे मी त्याला म्हणतो काटे, आणि काटे पसरवू नये तर आपल्या हात पण रक्तबंबाळ होतात. तसा द्वेष पसरवला तर आपण स्वतःमध्ये पण तो द्वेष पसरत जातो आणि आपलं हृदय पण द्वेषपूर्ण होतं. पण तेच जर गांधी विचार आहे, प्रेमाचे विचार आहे, ते जर तुम्ही प्रसारित केले तर तुमचं हृदय पण प्रेमळ होतं आणि आजूबाजूलाही ते पसरतं. जसं फुलं पसरवली तर आपले हात सुद्धा सुगंधित होतात. तर आता एक एक मुद्दा घेऊया आपण, तो म्हणजे जागतिक प्रभाव. मला तुमच्याकडूनच हे पाहिजे आहे त्याच्याबद्दल की बाबा कुठलं क्षेत्र घ्यावं आधी. हे बघा, गांधींचा प्रभाव कुठल्या क्षेत्रात, तुम्हाला चॅलेंज आहे माझं की एक एक क्षेत्र सांगा आणि मी त्याच्यात तुम्हाला जगाच्या जवळचा प्रभाव सांगतो त्याचा. बुनियादी शिक्षण. तर मॅम तुमचं नाव? इंदोमध्ये जोंधळे, त्यांच्यासाठी काय होऊन जाऊ द्या. हा माझा
कॉलेजमध्ये जेव्हा व्याख्यान द्यायला जातो तिथे हा पॅटर्न आहे की आपण आपल्या इथे गप्प बसा संस्कृती आहे, प्रश्न विचार संस्कृती नाही आहे. व्याख्याता पण येतो म्हणजे आपल्या पूर्वाविचारावर ते होत नाही जास्त, पण इतर ठिकाणी होतं की ते सगळे मेंढर बसलेले असतात, ते व्याख्यान देतात आणि निघून जातात. पण आपण विकसित काय केलं पाहिजे तर हेच विकसित केलं पाहिजे की एकमेक प्रश्न कसे विचारतात. आता बघा बुनियादी शिक्षण, तर गांधी विचारांचं नई तालीम नावाची गांधींनी कन्सेप्ट सांगितली होती की तुम्ही कौशल्यपूर्ण शिक्षण कसं द्या, म्हणजे शिक्षण विथ स्किल, आणि त्याच्यावर जगात अनेक लोकांनी त्याच्याबद्दल अभ्यास केला आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते वापरलं सुद्धा जातं. आता बघा आता सगळ्यात जास्त हॅपीनेस इंडेक्स कुठल्या देशात आहे माहिती आहे तुम्हाला? डेन्मार्कचा आहे, अजून जपान, भूतान, अजून, आणि शिक्षण सगळ्यात जास्त कुठल्या देशात चांगलं आहे? फिनलँड. एकदम खरं सर. तुमचं नाव? मी सुहास ठाकूर. सुहास सरांसाठी टाळ्या उठवल्या. तर बघा फिनलँड. आता या फिनलँडमध्ये कुठली टेक्नॉलॉजी ते वापरतात, तर ते जी टेक्नॉलॉजी वापरतात की तुम्ही स्टोरी टेलिंग करत मुलांना शिकवणे सोबत त्याला काही कौशल्य करायला लावणं स्वतःला, तर हे जे ते वापरतात तर ते गांधी विचारांच्या थ्रू ते वापरतात. आणि याचं म्हणजे आम्ही जैन लोकसभेमध्ये मी काही दिवस होतो आणि त्याच्या थ्रू आम्ही व्याख्यान घेत होतो. फिनलँडचे आपलेच इकडचे तिकडे गेलेले हेरंब कुलकर्णी, हे हेरंब कुलकर्णी वेगळे इकडचे हेरंब कुलकर्णी आहेत, तर त्यांचं आम्ही व्याख्यान घेतलं होतं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अशा अशा गोष्टी इथे वापरतो आणि त्या सगळ्या गांधींच्या नई तालीममध्ये आहेत. तर हे बुनियादी शिक्षण जे गांधींनी सांगितलं ते आहे आणि त्याच्याबद्दल म्हणजे अधिक मी बोलत जात नाही, त्याबद्दल इंदुमती ताई त्यांच्या व्याख्यानात सांगतीलच. पण आपण एक एक मुद्दा घेऊया. तर हे झालं जागतिक दर्जावरचं शिक्षण, गांधींचा विचार. अजून कुठला मुद्दा घ्यावा? हा सर, अर्थकारण. सर तुमचं नाव? सर शैलेश खंडाळेकर. हा, शैलेश खंडाळेकर सरांसाठी टाळ्या उठवू द्या. नाश्ता केलाय का सगळ्यांनी? कारण टाळ्यांचा आवाज येत नाहीये. एखाद्या व्यक्तीला आपण अप्रिशिएट केलं पाहिजे जो प्रश्न विचारतोय. तर बघा आता सरांनी विचारलंय अर्थकारण, तर गांधींची कुठलीही चळवळ घ्या तुम्ही, ती अर्थकारणाशी रिलेटेड होती. कुठलीही चळवळ घ्या आणि कशी आहे बघा तुम्ही. आता गांधी जेव्हा भारतात आल्यावर त्यांनी कुठला पहिला लढा दिला, तर म्हणजे सुरुवातीचा बरेच लढे, त्यातला एक लढा म्हणाल तर चंपारण. तर चंपारण कशाच्या रिलेटेड होता? टॅक्स रिलेटेड होता आणि तो टॅक्स कमी करणे हे काय शेवटी अर्थकारण, लोकांचा अर्थ चांगलं झालं पाहिजे. आजकाल आता बघा मिडल क्लास आणि इतर गोष्टी लोकांचं काय चाललंय, म्हणजे टॅक्स भरूनच ते हे झालं, तो कोणी काही करू शकत नाही आणि आपलं सरकार असून आपल्याला काही करता येत नाही. म्हणजे आता तर ब्रिटिशांचं सरकार नाही आपल्यावर, आपल्याच देशाचे लोक आपलं राज्य करतात आणि आपणच निवडून दिलेले, तरी पण लोकांना काही करता येत नाहीये आणि लोकांचे हाल चालू आहेत. पेट्रोलवर किती टॅक्स आहे, इतर कशावर किती टॅक्स आहे. आणि त्या काळात ब्रिटिश जे आपल्यावर राज्य करत होते, आपण त्यांचे गुलाम होतो जवळपास, तर त्यांच्या विरुद्ध आंदोलन करून ते यशस्वी करणं हे त्या काळी गांधींनी केलं आणि ते अर्थकारण होतं. त्याच्यामुळे लोकांचं जे काही शेतकऱ्यांची आत्महत्या म्हणा किंवा शेतकऱ्यांचे जे हाल चालू होते ते कमी झाले. आता हा झाला चंपारण. आता पुढे जाऊन बघाल तर खादी. आता गांधींच्या अगोदर पण बऱ्याच जणांनी आंदोलनं केली, स्वातंत्र्यासाठी काही लोकांनी आवाहनं केली वगैरे, पण त्याच्यात काय व्हायचं, सामान्य माणूस त्याच्यामध्ये येत नव्हता. काही उच्चभ्रू व्यक्ती त्या भांडायच्या आणि त्याच्यातून काही झालं तर व्हायचं, पण जोपर्यंत सामान्य माणूस येत नाही तोपर्यंत होतात काय. आणि त्यांना काय वाटायचं की बाबा जे आपलं पोट भरलं नाही तर हे काय करणार. पण गांधींनी जेव्हा आले त्यांनी सामान्य माणसाला स्वातंत्र्य देण्यात आणलं, सोबत त्यांनी हे पण केलं की त्यांना रोजगार दिला. खादी, प्रत्येकाच्या घरात खादी आणि चरखा विणला तर त्याच्यातून उत्पन्न पण यायचं आणि त्याचा रेकॉर्ड आहे. त्या काळातलं त्यांचं उत्पन्न म्हणजे जवळपास मला वाटतं 42 कोटी उत्पन्न होतं, जे त्या काळची भरपूर मोठी शिल्पी त्यांनी हे केली होती. आणि एवढं हे होतं त्यांचं की त्यांनी जे काही हे केलं, म्हणजे ब्रिटिश आपल्याकडून कापूस कच्चा माल घ्यायचे, तिकडे प्रोसेस करायची इंग्लंडमध्ये आणि आपल्याला तो 10 रुपयाला घेतला तर तिथे 10 रुपये प्रोसेसिंगला लागते आणि आपल्याला 100 रुपयाला द्यायचे, जेवढं मध्ये 80 रुपये ते खायचे. पण गांधीजींनी जेव्हा हे चालू केलं म्हणजे चरख्या, लोक म्हणतात ना चरख्याने स्वातंत्र्य मिळालं का, किती म्हणजे किती लोक फाशीवर गेले ते वगैरे, तर ते फाशीवर जाणाऱ्यांचे योगदान आहे.
पण चरख्याचंही खूप मोठं योगदान आहे. कारण काय झालं, या चरख्यामुळे देशातील कोट्यवधी लोक आंदोलनात येऊ शकले आणि त्यांच्या घरी स्वतःचा कपडा आला. तर चरख्यामुळे काय झालं, तर तिकडे जे प्रोसेसिंगला माल जायचा तोच बंद झाला. लोक स्वतःचं खादी स्वतः वापरायला लागले आणि त्याच्यामुळे 5,000 कामगार म्हणजे ब्रिटिश तिथालचे ते बेरोजगार झाले आणि इकडच्या लाखो लोकांना रोजगार मिळाला. म्हणजे हे मोठं अर्थकारण गांधींनी केलं. त्याच्यासोबत लघु उद्योग केले आणि अनेक गोष्टी गांधींनी केल्या. आता आपण बघतो ते BNI किंवा अजून काही असतात किंवा आपल्या लोकांना एकमेकांना हे करा वगैरे, नेटवर्क द्या, रेफरन्स द्या. तर गांधींनी त्या काळात पूर्ण देशाचं ते नेटवर्क तयार केलं होतं आणि प्रत्येक जण एकमेकांकडूनच गेला. हे मोठं त्यांनी काम केलं होतं. आणि त्याच्यात अजून एक गोष्ट त्यांनी मोठी केली की त्याच्यासोबत म्हणजे खादीचं हे तर केलंच, पण त्या काळी काय होतं, जाती प्रथा मोठ्या प्रमाणात होतं. तुम्ही जेवढी मोठी पिढाची पगडी असेल त्यानुसार तुमची जात ओळखली जायची. म्हणजे जेवढी जास्त पीठ त्याच्यावर तुम्हाला नमस्कार केला जायचा, तो तेवढ्या उच्च जातीचा. आणि सामान्य माणसाला तर टोपी घालायचा अधिकारच नव्हता, पगडी घालायचा. तर गांधींनी काय केलं, सगळ्यांना सरळ खादी टोपी, ती पण टोपीचं जर तुम्ही बघाल पूर्वीचं स्वरूप ते जेलमध्ये कैद्यांना असायचं त्या टाईपचं स्वरूप होतं. पण लाखो लोकांनी त्या टोप्या घातल्या, आपल्या पगड्या सोडल्या आणि त्या घातल्या. तर त्याच्यातून जे काही जातीचं हे व्हायचं वर्गीकरण की हा त्या जातीचा तो जातीचा, ते तिथे मिटलं. आणि ही पण एक मोठी गोष्ट त्या अर्थकारणातून झाली त्याच्या गांधींच्या. मिठाचा सत्याग्रह, त्याच्यातही तेच झालं की मिठाच्या सत्याग्रहामध्ये म्हणजे सगळ्या देशात लोक जागी झाली. म्हणजे मला वाटतं इथे कोकणमध्ये पण समुद्र किनाऱ्यावर जाऊन लोकांनी आंदोलन केली. आणि एक मोठे लेखक, मला नाव आठवत नाही त्यांचं आता, आणि अजून एक लेखक आहेत, त्यांची एक खूप छान स्टोरी प्रकाशित झाली आहे. हो, जयवंत दळवी. हा, तर ते वाचून डोळ्यात पाणी येतं, तिथे नक्की वाचा तुम्ही. तर कसं कोकणमध्ये आधी गांधींना नाही म्हणायचे लोक की म्हणजे गांधी काय आम्ही मानत नाही त्याला, तो काय म्हातारा काय करणार आहे वगैरे. आणि नंतर कसं पुढे पुढे बघितलं, शॉर्ट मध्ये सांगायचं तर ते गांधी विचारांचे लोक वगैरे, त्या जयवंत दळवींची आजी, त्या आजींना गांधी आवडत नव्हते. आणि ते जेव्हा त्यांच्या काकाच्या घरी फक्त पेपर यायचा आणि त्या पेपरमध्ये याच्याबद्दल काय काय यायचं, तर त्या काकांना पण ती आजी म्हणायची की हा काय करणार आहे, ते ब्रिटिश आले तर घाबरेल, आणि सगळे घाबरायचे तेव्हा ब्रिटिशांना. पण जेव्हा ती मुवमेंट आली हळूहळू, तर त्याच्यात पूर्ण गाव त्याच्यात सामील झाला आणि सगळं चित्र बदललं. आणि जी आजी गांधींना म्हणजे असं चेष्टा उडवायची, हा गांधी काय करणार आहे, तर गांधी आजारी होते, ती सतत विचारायची ते त्या नातवाला की तू रेडिओवर गेलताना काय झालं त्या गांधींचं, ते आजारी आहेत का अजून, काय झालं वगैरे. तर हा हळूहळू इथे सुद्धा पसरला आणि त्या मिठाच्या माध्यमातून त्याने सुद्धा म्हणजे हे ब्रिटिश पत्रकार लिहून ठेवलंय की त्याने ब्रिटिशांचं साम्राज्य आणलं. आणि अजून अशा बऱ्याच गोष्टी, पण मी एका मुद्द्याला 3-4 उदाहरणं देऊन थांबले. आता पुढचं आपण उदाहरण घेऊया, संरक्षण. सरांनी आधी विचारले, सर तुमचं नाव? संदीप निंबाळकर. काळे उभे. तर कायद्याबद्दल ना, संरक्षण सरकार कायदा आहे. हा, संरक्षण थोडंच अजून इलॅबोरेट करून काय पाहिजे. हा, नाही मला तो म्हणजे हा तरी सांगतो त्याच्याबद्दल. संरक्षण, हा, तर बघा गांधींचं संरक्षण. आता मी या मुद्द्यानंतर येतो सर, याच्या मुद्दा घेतो कायदा. हा हा, तर कायद्याबद्दल बघा की गांधीजी भारतात वकिली करत होते आणि तेव्हा ब्रिटिशांचाच कायदा पाळत होते ते. पण त्या दरम्यान त्यांना इथे वकिलीला म्हणावं तेवढं यश आलं नाही. आणि पण त्याच्यात कारणं पण तशी होती की गांधी सत्य बोलणारे होते. एक त्यांचा अशील होता क्लायंट आणि त्याने स्वतःच हे केलं, काय म्हणतात, त्याने त्याची केस लढली त्याने बऱ्याच गोष्टी. पण त्यानंतर माहिती पडलं की याने स्वतःच गैरव्यवहार केलेला आहे. तर त्यांनी सरळ म्हटलं की माझ्या अशिलाने असं असं केलं आहे आणि त्याला ते कबूल करायला लावलं. आणि अशा माणसांना कोण हे देणार केसेस. आणि याच दरम्यान त्यांना इकडं दादा अब्दुल्लाने बोलवलं. कुठे, तर साऊथ आफ्रिकेमध्ये. आणि साऊथ आफ्रिकेमध्ये माहिती तुम्हाला किती वर्ष होते ते? 21 वर्ष होते. हा, तर हे म्हणजे इतिहासाचे जे अभ्यास त्यांना माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती नसेल तर 21 वर्ष ते होते. तर तिथे गेले ते, तर केस ती 2
म्हणजे काही भावांमध्ये काही मित्रांमध्ये होती आणि ती बऱ्याच दिवस चालली होती आणि त्याच्यात काही सोल्युशन मिळत नव्हतं. पण गांधी गेले, गांधींना त्यांना ॲज अ असिस्टंट बोलवलं होतं, फक्त ट्रान्सलेट करणारे किंवा हे करणारे, आणि त्याच्यात त्यांनी काही मुद्दे मांडायचे ते आणि त्याच्यातून ती केस हळूहळू पुढे जात होती. पण गांधींनी तिथे गेल्यावर त्या केस सोबत काही पॉईंट्स पण दिले आणि हे असं आपण समजून त्यांनी सोडू शकतो असं सांगितलं आणि त्यांनी सोडून दाखवलं. ते म्हटले शक्य नाही, एवढ्या वर्षापासून चाललंय आणि आता कसं शक्य होईल आणि कोट्यावधी रुपये त्यांचे गेले होते. पण गांधींनी ती काही 5 महिन्यातच सोडून दाखवली. शिवाय त्या भावांना पण एकत्र केलं, त्या जे काही एकमेकांच्या विरुद्ध होते त्यांना एकत्र केलं आणि मग आता ते झाली केस संपली. आता तिथं काही वर्ष राहणार होते पण ती काही मेहनत झाली. आता करणार काय? तर ते दादा अब्दुल्ला त्यांना म्हणाले की आता तुम्ही माझं हे खूप वर्षांचं काम काही मेहनत केलंय, आता तुम्ही इथंच थांबा आणि इथे आलं काय तुम्ही हे करा. ते म्हणाले की मग ठीक आहे ते आणि त्याच दरम्यान त्यांच्यासोबत तो किस्सा घडला, तो सगळ्यांना माहिती, तो सांगत नाही ट्रेनमधून हे केलं हाकलं वगैरे. पण मग ते म्हणाले की इथांच्या तुम्ही इतर केसेस लढा आणि त्यांनी मग तिथे आफ्रिकेचा लढा चालू केला. पण त्यांना घर चालवण्यासाठी तर काहीतरी पाहिजे, तर त्याच्यात ते काय करायचे की प्रायव्हेट केसेस घ्यायचे आणि ते म्हणायचे की या केसेस ॲज अ सामाजिक बांधिलकी म्हणून करेल, पण इथे मला तुम्ही तुमच्या केसेस द्या. आणि त्याच्यात त्यांनी सुप्रीम कोर्टाने त्यांना नोटीस पाठवली तिथलच्या आणि ते म्हणाले की तुम्ही तिथे पॅरलल सुप्रीम कोर्ट का चालू केले. तर ते म्हटले मी कुठे सुप्रीम कोर्ट चालू केलं नाही, म्हणजे या सुप्रीम कोर्टात येणाऱ्या जेवढ्या मोठ्या मोठ्या केसेस आहेत तर त्या सगळ्या तुमच्याकडे जातात. ते तर काय करायचे गांधी की ज्या काही मोठ्या केसेस आहेत त्या बाहेरच्या बाहेर मिटून टाकायचे म्हणजे. आणि त्याच्यातून पुढे मेडिएशन लॉ आला आणि याच्या तर ते सुप्रीम कोर्ट म्हटलं कायदा तर आमचाच आहे, तुम्ही ते वापरताय. तर ते म्हणाले नाही, मी महावीर, बुद्ध आणि अजून काही लोकांची नावं घेतली महामानवाची, त्यांचे तत्व इथं वापरतो आणि त्याच्या थ्रू या केसेस सोडवतो. तर आणि तुम्ही जर गेला कोर्टात तर कोर्टामध्ये काय होत असतं की कोर्टामध्ये जास्त बाजू ही जो हे आहे म्हणजे पैसेवाला जास्त त्याच्या बाजूने असते किंवा जो पॉवरवाला आहे. गांधी त्याच्या विरोधकाची जास्त बाजू घ्यायची आणि त्याच्यातून ती केस सोडवायची. तर हे त्याच्यातून पुढे लॉ ऑफ मेडिएशन आणि बऱ्याच गोष्टी आहेत. हे जे कायद्याचं सांगितलं सरांनी, तर कायद्याचं हे पुढे असं होत गेलं. तर हा एवढा मोठा प्रभाव गांधींचा कायद्यावर होता. म्हणजे ज्या माणसाला भारतात वकिलीवर हसले होते लोक, त्या माणसाने जगाला कायदा शिकवला. आणि शिवाय जेव्हा ते भारतात आले, भारतात त्यांना चंपारण्यामध्ये जे चालले होते तर तिथं तो ब्रिटिश अधिकारी आला त्यांना अटक करायला की बाबा तुम्हाला अटक केली जात आहे. कारण गांधी आले ना तर लाखो लोक लगेच रस्त्यावर गोळा व्हायचे त्यांना बघण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी किंवा त्यांच्या लढ्यात सहभागी होण्यासाठी. तर ते ब्रिटिशांना आधी तर त्यांना चेष्टा उडवली की बाबा यांनी काय होणार. पण ते जेव्हा तिथे गेले आणि ट्रेनवरच्या रेल्वे स्टेशनवर एवढी गर्दी बघितली तर तो ब्रिटिश अधिकारी डायरेक्ट अटक करायला लागला त्यांना. तर गांधींना तो म्हटला की तुम्हाला अटक केली जाते आणि तुम्ही परत जा. तर ते म्हणाले की ऑन व्हॉट चार्ज, म्हणजे कुठल्या कायद्याखाली, कुठल्या कलमाखाली. तर तो अधिकारी हे झाला, ब्लँक झाला काय, आणि त्याला माहीतच नाही कारण तो साधे सुधे कपडे घातलेला आणि हा काय वकील असेल तर हे माहीत नव्हतं. तर हे जे आणि शिवाय त्यांनी भारतात पूर्ण म्हणजे ब्रिटिशांना तो कायदा शिकवला. आता हे झालं कायद्याबद्दल. पुढचा कुठला मुद्दा घ्यावा? संघटन कौशल्य. अस्पृश्यता निवारण. अस्पृश्यता निवारण. ओके. हां, आता संघटनाचं बघा, भारतामध्ये वेगवेगळे लोक राहत होते. म्हणजे आपल्या भारत म्हणाल तर राष्ट्र याच्यापूर्वी नव्हतं. इथे 500 पेक्षा जास्त संस्थानिक राजवाडे होते आणि त्यांचं कडबोळं एक असायचं आणि प्रत्येक जण एकमेकाशी भांडायचा आणि तेवढे जाती धर्म सगळ्या गोष्टी. आणि एक होती ब्राह्मणेतर चळवळ, एक ब्राह्मण संघटन आणि अशा वेगवेगळ्या जाती जमाती त्यांचे संघटन आणि याच्यातून ब्रिटिशांशी लढणारं कोणी नव्हतं आणि याच्यात मग हे होत चाललं होतं. पण गांधी आले, गांधींनी सगळ्यांना एका धाग्याने विणलं आणि त्याच्यात बघा तुम्ही तर त्याच्यात गांधींनी जे संघटन बनवलं तेवढं मोठं संघटन परत कोणी बनवू शकलं नाही. त्याच्या पूर्वी पण होतं आणि नंतर पण होतं. आणि मेन म्हणजे काय आहे, संघटन बनवलं म्हणजे काय ते म्हणजे जा आणि सलाम करा असं संघटन नाही बनवलेलं किंवा वरतून आदेश आला की फॉलो करायचं. तर त्याच्यात मोठमोठी विचारवंत मंडळी होती. म्हणजे फार सरदार पटेल, मौलाना आझाद, अजून पंडित नेहरू ही काही छोटी मंडळी नव्हती. ही खूप शिकलेली उच्च शिक्षित मंडळी. शिवाय सामान्य माणूस जो लवकर ऐकत नाही कोणाचं. भारतात एकही गाव नव्हतं की ज्याच्यात गांधींचं नाव माहीत नव्हतं.
एखादे काही विरोधक पण होते, त्यांनाही माहित होतं आणि समर्थकांनाही माहित होतं, पण पूर्ण भारतभर त्यांचं हे होतं. म्हणजे काय झालं तर एक गांधी एखादी चळवळ चालू करायची तर पहिल्यांदा असहकार चालू केला, त्याला खूप चांगलं समर्थन मिळालं आणि पूर्ण देशभर पसरलं. पण त्या दरम्यान झालं असं की तिथं हिंसा व्हायला लागली आणि गांधी म्हणायचे की आपल्याला हिंसा करून पुढे जायचं नाहीये, कारण हिंसा करून स्वातंत्र्य मिळेल पण मग ते टिकणार नाही. आणि आपल्यासारखंच अजून काही देशाला त्या दरम्यान स्वातंत्र्य मिळालं होतं पण ते टिकलं नाही, ते लगेच उद्ध्वस्त आले. आपण अजूनही टिकून आहोत, त्याला कारण आहे की गांधींनी तेव्हा तिथे स्टॉप दिला होता. ते म्हणाले अजून आपल्या लोकांची मानसिक तयारी झाली नाहीये स्वातंत्र्य घेण्याची, लगेच ते हिंसा करायला लागले तर पुढे एकमेकांनाच मारून संपून जातील आणि तिथं ते संपूर्ण थांबवलं. पण काय झालं त्यावेळेस पंडित नेहरू, अजून ते जिन्ना पण होते तेव्हा त्याच्या चळवळीमध्ये, जिन्ना, सरदार पटेल सगळे रागावले. ते म्हटले की देश आता काही दिवसात स्वातंत्र्य एवढा पुढे गेलाय आणि तुम्ही का थांबवताय ते. तर ते म्हटले कुठल्या डायरेक्शन मध्ये, दिशेने कुठल्या, आणि ते थांबवलं तिथे. पण त्यानंतर परत सविनय कायदेभंग किंवा इतर काही आंदोलन करायचे असतील तेव्हा गांधींनी जेव्हा सांगितलं की आपल्याला करायचं आहे तर पटेल, नेहरू तयार नव्हते. तेव्हा ते म्हटले की आम्हाला हे एवढं योग्य वाटत नाहीये, पण त्यांना त्यांच्यासोबत जावं लागलं. का जावं लागलं, कारण गांधीजींचं जे आता संघटन जरी म्हटलं प्रत्येक गावामध्ये एक तरी कार्यकर्ता गांधींचा असायचा आणि तो एक कार्यकर्ता, एक नेता असायचा ज्याच्या अंडर परत 30-40 कार्यकर्ते असायचे आणि असे 75,000 कार्यकर्ते गांधींकडे होते. आणि हे 75,000 कार्यकर्ते जरी पटेल, नेहरूंनी साथ नसती दिली तरी गांधींच्या सोबत ते आलेच असते. असे लाखो लोक गांधींसोबत होते आणि हे जे संघटन होतं विविध लोकांचं, ते पुरोगामी लोक असू द्या किंवा धार्मिक आणि सगळ्याच प्रकारचे लोक, ते त्यांच्या सोबत होते आणि हे संघटन त्यांनी मजबूत ठेवलं शेवटपर्यंत. आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही बघाल तर भारतामध्ये ना आपण जे म्हणतो की वाईट लोकांचंच राज्य येतं वगैरे वगैरे, आधी छत्रपती शिवाजी महाराज, सम्राट अशोक, चंद्रगुप्त मौर्य आणि अशी काही राज्य, अकबर, हे सोडले तर बहुतेक ठिकाणी बघाल तर प्रगत पगडा आहे ना हा एक ठराविक शोषित लोकांच्या विचारांचा होता आणि तेच लोक शोषण करायचे, तेच हे करायचे. पण गांधी जेव्हा आले राजकारणामध्ये तर त्यांनी हा सगळा बदलला आणि चांगल्या माणसांच्या मागे पण लोक येऊ शकतात हे करून दाखवलं. नाही तर आपण काय असतो की माणूस गेला ना त्याच्यानंतर त्याचं महत्व कळतं, असं लोकांना होतं बऱ्याच ठिकाणी. पण इथं गांधी जिवंत असताना लोकांना त्यांचं महत्व त्यांनी कळून दिलं, म्हणजे कशाचं की चांगल्या विचारांचं. आणि ते सगळे लोक मजबूतही केले आणि संघटन पण ते शेवट म्हणजे बऱ्याच वर्ष, म्हणजे गांधी गेल्यावर पण 20-30 वर्ष किंवा 50 वर्ष टिकलं. पण नंतर त्यांचे जे काही नंतर ज्यांच्याकडे सत्ता आली म्हणा किंवा जे विचारांचे वारसदार होते ते टिकू शकले नाही, कारण गांधींकडे जे कौशल्य होतं, म्हणजे जे धार्मिक लोक म्हणायचे, जे स्वतः धर्मरक्षक संघटना म्हणतात, त्यांच्या मागे 2% सुद्धा लोक नव्हते. म्हणजे RSS असू द्या किंवा इतर काही संघटना, मुस्लिम लीग, पण गांधींच्या मागे 98% लोक होती ती स्वतःला धार्मिक म्हणून लागली. फक्त हे आपण टिकवायला पाहिजे होतं. पण आता आपल्याकडे तो रस्ता आहे आणि मला असं वाटतं की आपण पुढे त्या रस्त्याकडे परत वाटचाल केली पाहिजे. सरांचा जो डिफेन्स मुद्दा होता त्याच्याबद्दल सांगतो की डिफेन्स म्हणजे स्वसंरक्षण, याच्याबद्दल गांधींनी मोठं काम केलेलं आहे. आणि ते माझे याच्यावर बघा मी मांडले सविस्तर, आता मी शॉर्टमध्ये सांगतो. टेक्नॉलॉजी आता आपल्या सगळ्यांच्या हातात, आता पण काही लोक फोन हातात आहे, तर या फोनमध्ये कुठला फोन तुम्हाला वाटतो की माझ्याकडे असावा असतो? स्टेटस सिम्बॉल आज एका फोनला मानलं जातं, कुठला ॲपल, आयफोन. आता मला सांगा आयफोनचा गांधींचा काही संबंध आहे का? ॲपल कंपनीचा गांधींचा काही संबंध आहे का? काहीच नव्हतं. हा, पण आता मी तुम्हाला सांगतो की ॲपलचा आणि गांधींचा संबंध. तर स्टीव्ह जॉब्स माहिती आहे, ॲपलचे CEO, तर हे यांचा आणि गांधींचं काही नातं होतं का? काही भाऊ चुलत भाऊ वगैरे असं काही नाही, पण ते गांधींपासून प्रभावित होते. आणि ते कधी प्रभावित झाले तर त्यांनी ॲपल कंपनी सुरू केली पण सुरुवातीला ती लॉसमध्ये गेली आणि त्याच्यात भांडणं झाली आपापसात मॅनेजमेंट बॉडीची आणि स्वतः स्टीव्ह जॉब्स ती सोडून गेले बिलकुल आणि डिप्रेशनमध्ये गेली. भारतात आले आणि भारतात गांधींची पुस्तकं पडली, अजून पण वेगवेगळ्या ठिकाणी गेली, पण गांधींनी त्यांना जास्त प्रभाव केला आणि प्रभावित झाले ते. आणि त्यांनी काय केलं की ते पुस्तक वाचून ते परत नव्याने ॲपल कंपनी लॉन्च केली आणि त्याच्यात त्यांनी सुरुवातीला व्याख्या सांगितलं होतं. तुम्हाला माहिती आहे ॲपलची टॅगलाईन काय आहे? नोकियाचं जसं कनेक्टिंग पीपल आहे तसं ॲपलची काय टॅगलाईन होती?
तर थिंक डिफरंट ही टॅगलाईन आहे. आणि ही थिंक डिफरंट हे ते म्हणतात की मला गांधींकडून मिळालं, म्हणजे जगाला वेगळ्या दृष्टीने बघा. आणि ते म्हणाले की त्यात ते खादी घालून, आणि हे बघा हा चष्मा, गांधींसारखा चष्मा घालून आले होते ते, आणि त्यांनी ते सुरू केलं. ॲपल कंपनी तिथे नव्याने लॉन्च केली, आणि त्याच्यानंतरचा इतिहास बघतोय आपण की आता आयफोनचं 16 मॉडेल चालू आहे आणि पहिल्या दिवशी सगळे जातात. आणि मेन काय आहे, त्यांनी ॲपल मोबाईल दिसायला सिंपल दिसतो, पण त्याची जी क्वालिटी आहे, इतर गोष्टी आहेत त्याला तोड नाही, त्याच्यामुळे त्याची किंमत तेवढी आहे. तर तुम्हाला जर गांधी विचार आजमावायचे असतील, म्हणजे जेव्हा आपण आजमावतो आपल्याला त्याची थोडी किंमत पण मोजावी लागते, पण त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःला जी क्वालिटी निर्माण होते त्याला दुसरं कोण तोड देऊ शकत नाही. आता दुसरं म्हणजे आता सगळ्या ज्या काही गोष्टी साध्य होतात त्या विज्ञानामुळे. तर विज्ञानाबाबत एक शास्त्रज्ञ मोठा झाला की ज्याचा जगावर प्रभाव आहे, आणि त्याने सगळ्यात जास्त मेंदू वापरला असं म्हणतात. आता मला कोणी सांगू शकेल, इकडचे नाही ते लेखक आईन्स्टाईन. हां, तर अल्बर्ट आईन्स्टाईन आणि गांधींचं काही नातं होतं का, काही उद्देश किंवा काय, तर नाही. पण आणि अल्बर्ट आईन्स्टाईन गांधी कधी भेटले पण नाही, पण तोही गांधींना मानायचा. आणि अल्बर्ट आईन्स्टाईनने लिहून ठेवले की गांधीसारखा हाडा माणसाचा माणूस या जगावर झाला याच्या पुढच्या पिढ्या विश्वास ठेवणार नाही. आणि शास्त्रज्ञ काय असंच काही मांडत नाही, तर त्यांना काहीतरी सिद्ध लागतं. आईन्स्टाईननी जे बोलले ते अनेक सिद्धांत आज सत्य होतात, आणि हाही सिद्धांत तसाच सत्य होतोय आज. बाकीचे मी आता मांडत नाही. आता डायरेक्ट आपल्या मेन मुद्द्यावर येतो, तो म्हणजे गांधीजी समज गैरसमज. तर त्याच्यात आपण एक एक मुद्दा घेऊया. तर तुम्हाला काय वाटतं, गांधींनी काय चुकीचं केलं किंवा तुम्ही ऐकलेलं आहे असं एक सांगा. पुणेकरात कोण सांगितलं? हां, छान. तर पुणेकरात गांधी आंबेडकर पुणेकरात याच्याबद्दल बऱ्याचदा बोललं जातं. तर बघा, गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये मतभेद अवश्य होते, आणि जी कोणी बुद्धिमान माणसं असतात त्यांच्यामध्ये मतभेद असतात, पण मनभेद नव्हता. आणि त्याच्यामध्ये आता पुणेकरांना जो केला, तर आधी स्वातंत्र्य मतदारसंघ दिले होते. स्वतंत्र म्हणजे त्याच्यात दलितच उभं राहू शकणार आणि दलितच मतदार देऊ शकणार, इतर देऊ शकणार नाही. तर गांधींनी त्या गोष्टीला विरोध केला होता की जर तसं झालं तर आपली अजून फूट पडेल आपल्या देशामध्ये. कारण तिथे आता समजा तिथे काही लोक आहेत, त्यातली आपण बघतो की 40% दलित आहे आणि 60% सवर्ण आहे. आणि मी म्हटलं की वोट द्यायचं, पण फक्त यांनी द्यायचं, यांनी काही करायचं नाही. पण मग मी त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देईल का, जर ते मला त्यांचा काही फायदा होत नाही. तर गांधींनी त्याबद्दल हे सांगितलं की वोट सगळे देऊ शकतील, पण जी जागा आहे ती दलितांसाठी राखीव आहे, म्हणजे उभा दलितच राहू शकेल. कारण त्यावेळेस त्या समाजाला जागा दिल्या जात नव्हत्या. तर गांधींनी ते सांगितलं. शिवाय त्यांनी पुढे जाऊन अजून एक सांगितलं की डबल जागा दिल्या, जेवढ्या होत्या त्याच्यापेक्षा जास्त जागा दिल्या. आणि याच्याबद्दल आहे ना बऱ्याचशा विचारवंतांनी पण लिहून ठेवलेले आहे. जे भीम कॉम्रेड नावाची फिल्म आहे अनंत प्रधानची, त्याच्यात दलित पॅंथरच्या संस्थापकांपैकी एक आहे. त्यांनी सांगितले पुणे करार हा दोन महामानवांचं मिलन होतं, आणि त्याच्यातून खूप चांगल्या गोष्टी झाल्या. पण आज काय झालं की त्याचा राजकीय फायदा उचलायचा असेल तर मग पुणे करारावरून एकमेकांवर टीका करणे आणि त्याच्यातून गांधी विरुद्ध आंबेडकर असं दाखवणे हे चालू आहे. पण जर फॅक्ट बघाल तर त्याच्यातून म्हणजे ते जे काही उद्देश होता तो चांगलाच होता. ते हे होतं की आपल्याला अजून फूट पाडू नये, आणि ती फूट पडली नाही त्याच्यामुळे, हे पुणे करारातून झालं. हां, आणि अजून एक दोन मुद्दे ऍड करतो सर त्याच्यामध्ये की गांधी आणि आंबेडकर हे गांधींनी बघा आंतरजातीय विवाहाचा मुद्दा घेतला होता, आणि आंतरजातीय विवाहासाठी त्यांनी स्वतःच्या मुलाचाही आंतरजातीय विवाह लावला. वाईमध्ये त्यांनी स्वतःच्या मुलाचा विवाह लावला. आणि त्या दरम्यान पुण्यात ब्राह्मणांनी सभा घेतली, ब्राह्मण महासभेने, आणि त्यांनी सांगितलं की या गांधींचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, कारण हा जाती व्यवस्था नष्ट करायला निघाला आहे. पण गांधींनी काही थांबले नाही, त्यांनी चालूच ठेवली. शेवटी त्याच्यामुळे त्यांचा खून झाला, पण ते थांबलेले आहे. आणि मेन म्हणजे काय आहे, ब्राह्मण समाजही मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत होता, त्यांनी सुधारणावाद स्वीकारला. हे पण होतं. हे त्या काही जे विषमतावादी होते त्यातले प्रत्येक जातीत काही चांगले वाईट लोक असतात, त्यातल्या विषमतावादी लोकांना खटकलं आणि त्यांनी त्याच्यामुळे त्यांचा खून केला. आणि हे खरं कारण. हा बोला सर. कार्यामध्ये हो नाही ते समजले, ते उद्या घेतो मी म्हणतात थोडंसं मागे जातो. पुणे कराराबद्दल मी एक उदाहरण देतो. पश्चिम बंगालची फायनी झाली किंवा घातलेली
हा त्यावेळेला तो गांधीजी जो विचार ठेवलेला बाबासाहेबांसमोर हा त्याचं मूळ तिथे होतं. हो म्हणजे तिथे विभक्तपणा आलेला, हो त्याचा नंतर मग जोरदार विरोध पण झाला. हो हा ते आता पहिल्यांदा मुस्लिमांना मतदारसंघ दिले होते आणि तेव्हा गांधी नव्हते. तो कोणी दिला विभक्त मतदारसंघ म्हणजे आपण गांधींना 1916ला लखनौ करार झाला. हो टिळक आणि जिनांचा. इथं पाकिस्तानच्या फाळणीची सुरुवात हो झाली. एकदम करेक्ट. आणि हे गांधींना नको. गांधी तेव्हा नव्हते जेव्हा मुस्लिम म्हणजे जो लखनौ करार झाला, मुस्लिमांना जास्त जागा दिल्या आणि विभक्त जागा दिल्या, म्हणजे फाळणीची खरी बीज तिथं रोवली गेली. आणि गांधींनी तेव्हाही विरोध केला होता, पण तेव्हा ते म्हणजे मोठ्या नव्हते किंवा काही नव्हते, त्यामुळे त्यांचं ऐकलं गेलं नाही. पण पुढे जेव्हा ते आले तर त्यांनी त्याच्यापेक्षा एकही जास्त जागा म्हणजे मुस्लिम लीगला किंवा विभक्त मतदारसंघाला जाऊ दिली नाही. आणि जे दलित आणि सवर्ण यांच्यामध्ये भेद पाडण्याचा जो मुद्दा होता, त्यांना स्वतंत्र विभक्त मतदारसंघ देऊ, तर तो त्यांनी होऊ दिला नाही. पुणे कराराच्या मार्फत त्यांनी राखीव जागा दिल्या आणि त्या पण डबल दिल्या. तर हा महत्वाचा मुद्दा होता. तर त्याबद्दल धन्यवाद सर, तुम्ही तो मुद्दा काय सांगितला. हा आता सरांनी सांगितलंय फाळणी, देवदत्त सरांनी. तर बघा आपल्या भारताची जी फाळणी झाली, आता या मुद्द्यात पण ते आलंच आहे की ती कशामुळे झाली, तर हिंदू मुस्लिम याच्या. आता एक आपण साधं सुधं उदाहरण घेऊया. एक वडील आहेत, त्यांना 10 मुलं आहेत, त्यातली 2 मुलं सतत भांडणं करतात की आम्हाला एकत्र नाही राहायचं. एक हिंदू आहे आणि एक मुस्लिम आहे. आणि बाकीचे जी 8 भावंड आहेत ती त्यातले 6 भावंड आपण बघूया की हिंदू आहेत आणि एक मुस्लिम आहे. तर त्यातला एक भाऊ मुस्लिम, तो सतत म्हणतोय की उदाहरण देतो उदाहरण देतो मी काही फॅक्ट नाही सांगतो, उदाहरण देतो एक समजण्यासाठी स्टोरी टेलिंगच्या रूपामध्ये. तर 10 मुलं आहेत एखाद्या माणसाला आणि त्याच्यातले आपण असं बघू की वेगवेगळे हे आहेत, वेगवेगळ्या रंगाची किंवा वेगवेगळ्या गटाचे आहेत. मी हिंदू मुस्लिम एक उदाहरण देतो. तर त्यातले मुस्लिमांची लोकसंख्या कमी आहे, पण त्यातला जो 2 मुलं आहेत त्यातला एक मुलगा म्हणतो की मला वेगळंच पाहिजे, मी यांच्यासोबत या हिंदूंसोबत राहू शकत नाही. पण एक मुलगा म्हणतोय की मला राहायचंय, म्हणजे तो आहे तो पकडा तुम्ही मौलाना आझाद खान अब्दुल गफ्फार खान. पण एक जिन्ना आहे तो वेगळं म्हणतो. इकडं 8 मुलं आहेत, ती हिंदू आहेत आणि त्या 8 मुलांमध्ये एकच म्हणतोय सावरकर, हेडगेवार, गोळवळकर काही घ्या तुम्ही, तर ते म्हणतात की आम्हाला वेगळं पाहिजे. पण आता 7 मुलं तर नको म्हणतात आहे ना, मग त्यांना आपण त्या 7 एका मुलासाठी जर 7 जण सहभागी आहेत नाही देऊ शकणार. पण त्या एकाची तो सतत त्याच्यामुळे घरात वाद घडतोय आणि बाप शेवटपर्यंत म्हणतोय की नाही द्यायचंय ते. पण काय होतं, त्यातली काही मोठी मुलं ती जबाबदारी घेतात आणि ती म्हणतात की आपण हे करूया. गांधींनी सांगितलं जात नाही त्या बापाला आणि मग ते शांततेने कसं होईल असं करून म्हणजे घर शांत राहील त्यासाठी एका मुलाला फक्त वेगळं घर बांधून देतात आणि बाकीचे 9 सोबतच राहतात. पण त्याच्यातला जो एक मुलगा असतो ज्याने तिथे कुठे काही केलेलं म्हणजे काय म्हणतात त्या घराला विकसित करण्यासाठी काही केलेलं नाही, तो काय करतो की डायरेक्ट जाऊन बापाला वळ्या घालतो. तर बापाचा काय त्याच्यात दोष होता का, म्हणजे आता ते थोडं फॅक्ट साईड सांगतो की महात्मा गांधी यांनी फाळणीचा शेवटपर्यंत विरोध केला होता. फाळणीची बीजे कुठे रोवली गेली तर ती बघा सगळ्यात आधी सावरकरांनी द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला आणि त्याच्यात ते म्हणाले की 2 धर्माचे वेगवेगळे राष्ट्र एकत्र राहू शकत नाही. तिथे जिंदा त्यांना म्हणाले की सावरकर याबाबत मला पितृतुल्य आहे. त्याच्या पुढे जाऊन त्या दरम्यानच हा झालेला लखनौ करार. लखनौ करारामध्ये मुस्लिमांना विभक्त मतदारसंघ दिले गेले, तिथे पण ही बीजे रोवली गेली आणि पुढे तरीही गांधी, भगतसिंग, सुखदेव, अजून सुभाषचंद्र बोस आणि मौलाना आझाद, नेहरू, सरदार पटेल हे शेवटपर्यंत प्रयत्न करतात की बाबा या दोघांमध्ये म्हणजे सेक्युलरिझम कसं टिकेल आणि सगळे एकत्र कसे राहतील. पण इकडची जी काही हिंदुत्ववादीतली काही लोक होती ते म्हणतात की यांना दुय्यम म्हणजे मतदार म्हणून आपण घेऊ कोणाला मुस्लिमांना, आणि जिंदावाले म्हणतात की आम्ही हिंदूंना दुय्यम लेखू. तर अशामुळे ती फाळणी झाली आणि त्या दरम्यान सुद्धा म्हणजे ती जी मीटिंग झाली त्याच्यात कोण कोण होतं, सगळ्यात पहिली सही आहे त्याला सरदार पटेलांची, दुसरी सही आहे ती म्हणजे जिन्नांची, नंतर नेहरू, लॉर्ड माउंटबॅटन आणि या सगळ्यांचं हे झालेलं आहे. पण हे गांधींना माहितीही नव्हतं. गांधींना त्यांनी पत्राद्वारे कळवलं की असं असं झालं म्हणून. तर गांधींनी एक सुकं पिंपळाचं पान पाठवलं आणि सांगितलं की माझी परिस्थिती या सुक्या पिंपळाच्या पाण्यासारखी झाली, मला तुम्ही म्हणजे काही विचारलंच नाही. तर ते म्हणाले की याची देही त्याची डोळा स्वतंत्र तरी मिळालं पाहिजे. आणि कसं होतं सतत म्हणजे धगधगत राहण्यापेक्षा
एका भावाला वेगळं करून दिलं आणि देश बाकीचे सगळे एकत्रच होते, तर त्या दृष्टीने फाळणी झाली होती आणि गांधींनी शेवटपर्यंत त्याचा विरोधच केला होता. आणि त्यांच्यासोबत कोण आलं होतं, खान अब्दुल गफार खान आले होते, इतर लोक सुद्धा होते, पण जे मेन नेते होते त्यांना नंतर स्वीकारावं लागलं. का स्वीकारावं लागलं? कारण प्रॅक्टिकली सोबत राहणं ते जास्त अवघड जात होतं. तर फाळणीचा दोष गांधींना देणं साफ चुकीचं आहे. उलट पूर्ण देशाला जे काही एकत्र केलं ते गांधींनी केलं आणि गांधी 500 पेक्षा जास्त जाती जमातींना एकत्र करू शकतात, संस्थानिकांना एकत्र करू शकतात. फक्त इथे जे एकमेकांशी भांडणारे लोक आहेत त्यांच्यामुळे ती फाळणी झालेली आहे. गांधींचा त्याच्यात काही रोल नव्हता. जिल्ह्यांची राजकीय महत्वाकांक्षा हा हे फाळणीचं कारण असू शकतं. हो आहेच. ते दोघांची जिल्ह्याची आणि सावरकरांची दोघांची मोठी मला भाषा. शंका विचारतो. हा गांधीजींनी शेवटपर्यंत आम्हीला विरोध केला, हा परंतु अंतिम करार जो झाला हा फाळणीच्या वेळी त्यावर लॉर्ड माउंटबॅटन आणि गांधींची सही होती. नाही सर, गांधीची कुठेही सही नाहीये. गांधी शेवटपर्यंत विरोधात होते. इतिहासात आलेलं चिन्ह होतं. नाही म्हणजे मी जे काही वाचलंय संदर्भ असं सांगतो की ते पहिली सही सरदार पटेलांची आहे. गांधींनी आहे ना जेव्हा 1932 मध्ये पुणे करार झाला तेव्हा काँग्रेसचे आणि सगळ्या पदावरून राजीनामा दिला. ते संविधान सभेतही नव्हते, ते काँग्रेसच्या कुठल्या पदावरही नव्हते. त्यांनी सगळ्या गोष्टींचा राजीनामा दिला होता. त्यामुळे त्यांची सही असणं शक्यच नाही. ती जी सही असणार आहे लॉर्ड माउंटबॅटन, इकडून पटेल, नेहरू, मौलाना आझाद आणि तिकडून जिन्ना आणि तिथालचे काही सदस्य. सर मी एक निवृत्त शिक्षक आहे. हा मी माझ्या मुलांना शिकवलंय. हो नाही आपण त्याच्यावर नक्की बोलूया. पण मग माझं जर ते मत चुकीचं असेल तर मी नक्कीच दुरुस्त करेन. पण मी जे काही वाचलं आहे त्यानुसार तरी मला सह्या दुसऱ्याच्या दिसल्या. कुठं वाचल्या गेला आपण नक्की बोलूया त्याच्यावर सविस्तर, पण वेगवेगळ्या तऱ्हेने बोलूया. पण गांधींनी शेवटपर्यंत विरोध केला होता फाळणीचा. 55 कोटीचा एक मुद्दा आहे त्यात. हो 55 कोटी, छान मुद्दा सांगितला तुम्ही. हा अजून चंपारण्याचं आंदोलन आणि मुळशी आंदोलन हा याबद्दल गांधींची भूमिका वेगवेगळी आहे. ओके. हा, तो पण घेऊया. एक महत्त्वाचा मुद्दा अजून. स्त्रियांचा सहभाग हो आणि वेळेची आपण बघायला तू आता एखादा मुद्दा घे, काम करतात त्याचं होते. आपल्याला वेळ आहे संध्याकाळी. की आपल्याला वेळेची मर्यादा आहे त्यामुळे काही काही महत्त्वाचे मुद्दे घेतो. आता सरांनी जो विचारला 55 कोटीचा मुद्दा, तर बघा जेव्हा दोन भाऊ वेगवेगळे होतात, जर आपल्या आता जेव्हा कुटुंब सेपरेट होतात तर जे काही असेल आई वडिलांचं ते दोघांना विभागून दिलं जातं. तसंच भारत पाकिस्तान जेव्हा फाळणी झाली तर दोघांना काही गोष्टी दिल्या गेल्या होत्या. तर एकूण 400 कोटी होते. 400 कोटी मधले आपण 20 कोटी दिले होते, 70 कोटी देणार होतो आपण. त्यातले 20 कोटी 15 कोटी दिले होते आणि बाकीचे 55 कोटी बाकी होते ते आपण नंतर देणार होतो. पण आपण जेव्हा पाकिस्तानने घुसखोरी केली काश्मीरमध्ये तर एकच मिनिट, तर काश्मीरमध्ये जेव्हा घुसखोरी केली त्यावेळेस आपण म्हटलो की म्हणजे आम्ही देणार नाही असं काही मंत्रिमंडळात बोलणं आलं आणि त्याच्यावर गांधींना एकाने सांगितलं की बाबा असं झालंय. पण ते लगेच नाही. गांधींचं उपोषण कशासाठी होतं? गांधींचं उपोषण होतं ते दिल्लीमध्ये जे दंगे चालले होते देशभर हिंदू मुस्लिमांचे ते मिटवण्यासाठी त्यांनी 13 जानेवारीला उपोषण चालू केलं. 14 जानेवारीला त्यांच्याकडे हा मुद्दा घेऊन एक जण आलं. त्यांनी त्यांना तेव्हा सांगितलं की असं करता कामा नये की असं झालं तर पुढे आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली प्रतिमा खराब होईल. आणि ते सरदार पटेलांनी मान्य केलं. सरदार पटेलांनी लिहून ठेवलंय की गांधीजी आगे की सोचते हम पास की सोचते आणि त्यामुळे 55 कोटी देऊ म्हटले आपण त्या म्हटले. पण गांधींनी ते 55 कोटी देऊ म्हटले ते उपोषण थांबवलं का? नाही थांबवलं. त्यांनी उपोषण कधी थांबवलं? जेव्हा सगळे हिंदू मुस्लिम एकत्र आले, त्यांच्या जे काही भडकवणारे लोक होते किंवा इतर लोक होते त्यांनी सरेंडर केलं आणि ते म्हणाले की आम्ही आपापसात नाही पडणार, तेव्हा ते थांबलं. आता बघा मणिपूर जळतोय किंवा अजून बऱ्याच गोष्टी होतात. कोणी तिथं जाऊन गोष्टी करू शकतं का? पण गांधींनी त्या काळात त्या केल्या. आता पुढचा एक मुद्दा घेतो मी पटापट, म्हणजे गांधी आणि मॅडम थोडंसं नंतर आपण बोलूया. तर भगतसिंगची फाशी याच्याबद्दल बोललं जातं की भगतसिंगला फाशी दिली तेव्हा गांधींनी का नाही काय केलं. तर मला एक सांगा की गांधींनी इंग्रजांना काय म्हणालं होतं? चले जाव म्हटलं होतं. तर चले जाव म्हटलं, इंग्रज निघून गेले का? नाही गेले. का बरं नाही निघून गेले? गांधींनी चले जाव म्हटलं तर जायला पाहिजे होतं.
कारण सत्ता इंग्रजांची होती, गांधींचं कसं ऐकले होते. तर त्याच दरम्यान भगतसिंगची फाशी गांधीजींनी तरी विरोध केला, तर इंग्रजांनी ऐकणार होते त्यांचं, पण तरी गांधींनी विरोध केला होता भगतसिंगला फाशी द्यायला. गांधीजींनी 6 पत्र लिहिले इंग्रजांना, व्हॉइसरॉय आयर्लंडला, की भगतसिंगची फाशी माफ करा, आणि त्याला येशू ख्रिस्त ते क्षमाचा दाखला सुद्धा दिला. आणि ते सगळं त्यांनी हे केलं. आणि असा जेव्हा दबाव जास्त वाढू लागला गांधींचा, तर तेव्हाच्या त्या गव्हर्नरने अचानक निर्णय घेऊन पहिल्या दिवशी रात्री त्याला फाशी दिली भगतसिंगला. आणि याच्यात एक मुद्दा अजून आहे की भगतसिंगला स्वतःला फाशी पाहिजे होती का नव्हती पाहिजे, त्याला हुतात्मा व्हायचं होतं. त्याच्या आई वडिलांनी सांगितलं की आम्ही माफी मागतो आणि भगतसिंगची फाशी माफ करा. आपण बघतो की आहेत स्वातंत्र्य चळवळीत काही लोक की त्यांनी आधी त्रास झाला तर माफ्या मागितल्या, सुटून आले आणि ब्रिटिशांनी शेवटपर्यंत विरोध केला नाही. भगतसिंग खरा स्वातंत्र्यवीर होता, त्याने शेवटपर्यंत माफी मागितली नाही, एकही माफीनामा दिला नाही कधी. म्हणजे ब्रिटिशांनी त्याला सुद्धा सोडलं असतं, पेन्शनही बिलकुल देऊ शकले असते, पण एकही तसं काही केलं नाही त्यांनी. हे केलं, फाशीवर गेले. आणि त्याच्यातून तो काय म्हणाला, मी हुतात्मा गेलो तर शेवटपर्यंत म्हणजे शेकडो लोक जागी होतील, आणि ते झालं सुद्धा. पण गांधीजींनी शेवटपर्यंत फाशी होऊ नये त्यासाठी प्रयत्न केले. त्याच्यातलं पुढचं उदाहरण म्हणजे अरुणा आसफ यांनी काही लोक काळी फुलं घेऊन गेली गांधींच्या विरुद्ध तिथे, तुम्ही हे केलं नाही. तेव्हा सरदार पटेलांनी त्यांना समजावून सांगितलं की भारतात सगळ्यात जास्त कारण भगतसिंगची फाशी वाचवण्यासाठी कोणी प्रयत्न केले असतील ते गांधींनी केले, आणि ते समजावल्यावर ते जे काळे फुलं घेऊन आले होते गांधीकार, तेच गांधी महात्मा गांधी की जय म्हणून त्याच्यात सहभागी झाले. आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे स्वातंत्र्य. म्हणजे अनेक लोक म्हणतात की गांधीमुळे स्वातंत्र्य मिळालं होतं का, एवढे लोक हे झाले वगैरे वगैरे. तर बघा, अनेक लोक हे झाले पण म्हणजे सहभागी होते, पण गांधींचा म्हणजे आपले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, त्यांच्याच भाषणातले काही किस्से सांगतो मी. त्यांच्याच भाषणात ते म्हणतात की क्रांतिकारक यायचे, हास्यावर जायचे, लढायचे, पण त्यांना सामान्य लोक सहभागी नाही व्हायचे. कारण काय, आता मला जर स्वातंत्र्य लढ्यात लढायचे क्रांतिकारक म्हणून, सशस्त्र आंदोलन म्हणून, तर मला एकतर लपून छपून काम करावे लागणार, सोबत जर गोळी लागली तर मी माझं कुटुंब सगळंच म्हणजे उद्ध्वस्त झालं. पण गांधीच्या आंदोलनात काय, आणि मला शेतकरी येणार माझ्या आंदोलनात नाही येणार, सामान्य माणसं येणार आहेत का नाही येणार, त्यांना कुटुंब येते. पण गांधीच्या आंदोलनात काय होतं की सगळ्यांकडून थोडं थोडं त्यागाची अपेक्षा होती, आणि भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्यात एका माणसाकडून सर्वस्व त्यागाची अपेक्षा होती. त्याच्यामुळे त्याला पाठिंबा ठराविक खूप कमी होता. आणि इकडं मोठ्या लोकांचा, आणि आता समजा मी तुम्हाला आता इथे सांगितलं की यांना सांगितलं की तुम्ही 1 लाख रुपये द्या, तर एका व्यक्तीला 1 लाख रुपये देणं अवघड जाईल, पण तुम्ही 1000 रुपये द्या असं 100 लोकांना सांगितलं, तर 1 लाख गोळा करणं मला अवघड आहे का, नाही. आणि शिवाय 1 लाख गोळा शिवाय प्रत्येकाला एक जबाबदारी राहील की बाबा मी दिलंय की मला पण याच्यात काहीतरी करायचं आहे. तसं प्रत्येक देशवासीच्या मनात ते निर्माण झालं की बाबा आम्ही स्वातंत्र्यासाठी काहीतरी केलं. तर याच्यामुळे गांधी त्याचे नायक ठरतात. आणि बघा, काही जर गांधी जयंती आली की लालबहादूर शास्त्रींना नमन करतो, गांधींना मी मानत नाही. पण हे कसं आलं, मी तानाजीला मानतो पण शिवाजी महाराजांना मानत नाही. तर जेव्हा महात्मा गांधी की जय म्हणतो तेव्हा त्यांचे सगळेच नेते येतात. तसंच जसं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं त्याच्यात सगळेच मावळे येतात. आता पुढचा मुद्दा एक घेतो, ते म्हणजे मॅडमनी सांगितलं होतं तो म्हणजे गांधी आणि स्त्रिया. बघा, जगात जेवढी आंदोलन झाली ना त्याच्यात कुठेही स्त्रियांचा एवढा सहभाग नव्हता जेवढा गांधींचा आंदोलन होता. आणि याच्यामध्ये गांधी जेव्हा भारतात आले तेव्हा स्त्रियांची परिस्थिती खूप वाईट होती. चूल आणि मूल एवढ्या पुरतच ठेवलं जायचं, शिवाय पडदा प्रथा, बुरखा आणि अनेक प्रथा होत्या, त्याच्यात त्यांना काही करता येत नव्हतं. पण गांधी आले, गांधींनी त्यांना स्वातंत्र्य लढ्यासाठी बाहेर काढलं, आणि ज्या घरात पडदा बुरखा पाळलं जायचं ते सुद्धा बाहेर आले, आणि त्या मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. आपण बघतो 8 मार्च का सेलिब्रेट करतो आपण वुमन्स डे म्हणून, कारण काही देशामध्ये मतदानाचा अधिकार मिळाला, आणि त्यासाठी त्यांना आपल्या आधी 100 वर्ष स्वातंत्र्य मिळालं, पण महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. आणि तिथे आत्ता मिळाला मतदानाचा अधिकार काही वर्षांपूर्वी. पण आपल्या भारतात स्वातंत्र्यासोबतच मतदानाचा अधिकार भेटला. आता त्या देशात काही हुशार माणसं नव्हती का स्त्री पुरुष समानता मानणारी, ती पण होती, पण तरी पण बहुमताने तो मतदानाचा अधिकार त्या देशाच्या स्वातंत्र्यावेळी दिला गेला नाही. पण आपल्या इथे तो दिला गेला. का दिला गेला? कारण गांधींनी स्वातंत्र्य लढ्याची चळवळ अशी केली होती की त्याच्यात स्त्रिया मोठ्या प्रमाणात सहभागी होऊ शकतील, आणि त्या सहभागी झाल्यामुळे त्याच्यात तो जो मुद्दा आहे तो लगेच आला, आणि स्वातंत्र्यासोबत मतदानाचा अधिकार सुद्धा मिळाला. मला हे आश्चर्य वाटतं की आज जेव्हा महिला दिन साजरा केला जातो
तर कोणीही महात्मा गांधींचं त्याबद्दल आभार पण मानत नाही आणि त्यांना माहिती नाही बाबा गांधींचं हे योगदान आपल्याबद्दल आहे. अजून बघा सुभाषचंद्र बोस आणि गांधी यांच्याबद्दल लोक पसरवतात की गांधी हे सुभाषचंद्र बोसच्या विरुद्ध होते. तर बघा सुभाषचंद्र बोस आणि गांधी याच्यात फरक काय होता तर सुभाषचंद्र बोस वाटायचं की आपण शत्रूचा शत्रू तो आपला मित्र आणि त्याच्या थ्रू आपण स्वातंत्र्य मिळवूया. गांधींचं असं म्हणणं होतं आणि पटेल जास्त विरोधक होते बोसचे, बऱ्याच जणांना माहित नसेल. तर पटेलांचं पण असं म्हणणं होतं की आपल्या देशाला स्वातंत्र्य पाहिजे तर त्यासाठी आपल्या देशातल्या लोकांनी प्रयत्न केले पाहिजे. बाहेरच्या देशांनी जर हे केलं तर पुढे येऊन ते राज्य करतील. म्हणजे ब्रिटिश गेले आणि हिटलर आला तर आपले काय हाल झाले असते, त्यांच्यापेक्षा वाईट हाल झाले असते. तर त्याच्यामुळे त्याला विरोध होता. पण दोघांचं एकमेकांशी खूप सौख्य होतं. सुभाष बाबू जेव्हा भारतात म्हणजे आश्रमात जायचे गांधींच्या, आश्रमात चहा कॉफी काही आवाज नव्हता, पण कस्तुरबा गुपचूप त्यांना कॉफी द्यायच्या आणि गांधी पण असं दुर्लक्ष करायचे त्याच्याकडे. शिवाय सुभाषचंद्र बोसनी जेव्हा तिथे कुठलंही भाषण केलं त्यानंतर ते महात्मा गांधी की जय हे म्हणायचे आणि राष्ट्रपिता हे सुभाषचंद्र बोसनीच गांधीला म्हटलेले. तर एवढं मोठं त्याच्यात हे आहे सुभाषचंद्र बोस आणि गांधीबद्दल. त्यांनी सांगितलं होतं की माझ्या मार्गाने स्वातंत्र्य जरी मिळालं म्हणजे आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून पुढे ते टिकवायचं कसं हे आम्हाला माहित नाही. तर हे आम्ही या राष्ट्रपित्याच्या चरणी अर्पण करू. पण आजचे लोक सुभाष विरुद्ध गांधी हे रंगवतात. अजून एक मुद्दा म्हटला जातो तो म्हणजे भगतसिंगची नाही हे सरदार पटेलांना पंतप्रधान केलं नाही आणि नेहरूंना केलं. तर बघा जर नेहरू पंतप्रधान नसते आले आणि सरदार पटेल झाले असते आज जो सरदार पटेलांचा पुतळा उभारला त्याच्या नेहरूचा उभारला असता आणि म्हटलं नेहरूंना काय पंतप्रधान केलं. ज्यांना काही करायचं नव्हतं ते असे मुद्दे उचलतात. तर बघा नेहरू हे इंटरनॅशनल त्यांचं अस्तित्व होतं. त्यांना जगातले वेगवेगळे लोक मानत होते. म्हणजे गांधी नंतर भारतात जो कोणी असतील तर ते नेहरू आणि आंबेडकर आहेत ज्यांना जगात मानतात. सगळ्यात जास्त गांधींना मानतात. पण तर ते नेहरूंची ती दृष्टी होती आणि यंग होते. तर त्याच्यामुळे जे आपण जेव्हा स्वातंत्र्य होणार आहे तर ब्रिटिशांशी आणि वेगवेगळ्या देशांशी जे काही आपल्याला रिलेशन्स ठेवायचे ते कसे मेंटेन करायचे ते जास्त नेहरूंना माहिती होतं. म्हणून त्यांनी पंतप्रधान व्हावं असं सांगितलं होतं. आणि सरदार पटेलांनी त्याला कधीही विरोध केला नाही. आणि सरदार पटेल सतत आजारी असायचे. त्यांची स्वतः सेवा गांधी करायची. त्यांना हार्ट अटॅक येऊन गेला होता ऑलरेडी त्या निवडणुकीच्या आधी. आणि जेव्हा खरी निवडणूक झाली म्हणजे 1952 मध्ये तेव्हा सरदार पटेल जिवंत नव्हते. त्याच्यामुळे जर निवडणुकीतून पंतप्रधान म्हणाल तर ते पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनाच लोकांनी निवडून दिलेले. पण ज्यांना काही करायचंच नव्हतं ते लोक मग हा नाही तो आमचा. पण सरदार पटेलांना पण यांनी त्यावेळेस विरोधच केला होता. त्याच्यामुळे सरदार पटेलांनी त्यांच्या संघटनेवर बंदी घातली होती. आता पुढचा मुद्दा म्हणजे गांधी आंबेडकर झाला, गांधी बोस झाला, गांधी विनोबा तो उद्या घेऊया आपण. नंतर सावरकरांचा मुद्दा तो पण करूया नंतर. तो थोडक्यात सांगतो सावरकरांची जिन्ना हे यांचं आधीचं मला आवडतं आधीचं चरित्र त्यांचं कधीचं जेव्हा ते सेक्युलर होते आणि इतर गोष्टी करत होते पण नंतर ते बदलत गेले जसं ब्रिटिशांचा त्यांना विरोध होत गेला तसं. तर पण तो नंतरचा मुद्दा आहे. आता आपण एक पंचसूत्री घेऊन थांबूया. तर मी प्रत्येक व्याख्यानामध्ये पंचसूत्री देत असतो आणि ती आपण सगळ्यांनी शपथ घ्यायची आहे हात वरती करून. ही पंचसूत्री यासाठी आहे की म्हणजे याच्यातून बघा गांधींनी 3 शपथ घेतल्या होत्या. मी कधीही दारू पिणार नाही, मी कधीही परस्त्रीशी काही संबंध ठेवणार नाही आणि तिसरं म्हणजे मांस खाणार नाही. हे त्यांना तिकडे जाताना आईने दिली होती आणि ते त्यांच्या आत्मचरित्रात दिले की यांनी माझं खूप प्रोटेक्शन केलं पुढच्या जीवनामध्ये. तर आता मी काही त्या शब्दात तुम्हाला देणार नाही पण वेगळ्या शब्दात आपल्या काळात अनुसरून तर ते आपण घेऊया. हा सर एकंदरीत आपण 55 कोटीच्या बद्दल बोललो. हो. पण 55 कोटीच्या पेक्षाही दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा स्वतंत्र भारतामध्ये कुणाच्याही लक्षात आलेला नाही. तो म्हणजे महाराष्ट्र सरकारकडनं किंवा महाराष्ट्र स्टेटकडनं मुंबई महाराष्ट्रात ठेवण्यासाठी गुजरात सरकारला म्हणजे गुजरात राज्याला त्या काळी असे पैसे दिलेले आहेत बघा. बॉम्बे रिऑर्गनायझेशन ऍक्ट 1967 कलम 52 खाली 1962-63 साली 61.2 लाख, 62-63 साली 58.5 लाख, 67-68 साली 64-65 साली 57.10 लाख, 65-66 साली 52.6 लाख,
67-67 साली 43.3 लाख, 67-68 साली 34 लाख, नंतर 68-69 साली 209 लाख, असे एकूण 32,66,00,000 गुजरातमध्ये, गुजरात भारतात असून आपण दिलेल्या. म्हणजे हाही मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागतो की ज्यावेळी एक राजधानी दुसरीकडे जाते त्यावेळी त्याचा खर्च पॅरेंट ऑर्गनायझेशनला बेअर करावा लागतो. हा त्याच्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे जो आपण स्वतंत्र भारतामध्ये केलेला आहे. त्यामुळे 55 कोटीचं जे तुंतुणं वाजवत असतात त्यावेळी ह्या गोष्टींच्या बद्दल थोडासा विचार होण्याची गरज आहे. आणि म्हणजे मी आता कोल्हापूरमध्ये मी व्याख्यान दिलं होतं तर तिथे सांगितलं होतं शिवाजी विद्यापीठ आणि आलमी विद्यापीठ वेगवेगळे झाले त्यामुळे सगळी विभागणी झाली होती आणि पॅरेंट बॉडीने तो खर्च केला होता, तर ते महत्वाचं आहे. तर थँक्यू सर, तो महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडला. आणि अजून बऱ्याच लोकांचे बरेच प्रश्न असू शकतील तर माझा नंबर मी तुम्हाला दिलाच आहे, ज्यांना नाही ते नंतर घेऊ शकतात. शिवाय माझं YouTube चॅनल आहे संकेत मोनोत म्हणून, तर त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारू शकता किंवा काही प्रश्न आले तुम्ही नसतं बोलून आता उत्तर देणार नाही मी. काय असेल तुमचा काय प्रश्न आहे? हां मनोज, आता आपण थांबूया का? ओके चालेल, नंतर बोलू. तर आपण पंचसूत्री घेणार आहोत, सगळ्यांनी हात वरती करायचा. मी कधीही कुठलीही बातमी, कुठलाही मेसेज सत्यता पडताळणी केल्याशिवाय पुढच्याला सांगणार नाही, फॉरवर्ड करणार नाही. मी कधीही कुठलेही व्यसन करणार नाही. व्यसन असेल तर ते सोडेल. मी स्वतःचे आणि कुटुंबाचे आर्थिक नियोजन व्यवस्थित करेल. नंतर मी कोणालाही त्याची जात, धर्म, रंग, लिंग, उंची यावरून कमी लेखणार नाही, सर्वांशी समानतेने वागेल. मी कधीही कुठल्याही धार्मिक दंगलीमध्ये सहभागी होणार नाही.